अमनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा जेबीएन महाराष्ट्र। नमस्कार, मी विनोद चौधरी, पाहूया काही ठळक वृत्त। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस जळगाव जिल्हा निरीक्षक माननीय अविनाशजी आदिक हे गेल्या 4 दिवसांपासून जिल्हा दौऱ्यावर आहेत। काल त्यांचा जामनेर दौरा संपन्न झाला। यावेळी त्यांनी उपस्थित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची आढावा बैठक घेऊन संघटनेच्या विविध आघाड्या अभियानाचा आढावा घेतला, तसेच पक्ष संघटन वाढीसाठी मार्गदर्शनही केले। तर आढावा बैठकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संपर्क कार्यालयात पत्रकार परिषद पार पडली। यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया पाटील, माजी मंत्री गुलाबराव देवकर, जळगाव जिल्हा मध्यवर्ती सहबँकेच्या अध्यक्षा रोहिणीताई खडसे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हा नेते संजय गरुड, राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षा वंदनाताई चौधरी, युवक आघाडी जिल्हाध्यक्ष रवींद्र नाना पाटील, जिल्हा बँक संचालक संजय पवार, जिल्हा प्रवक्ता योगेश देसले, महिला आघाडी मंगलाताई पाटील, ओबीसी आघाडी जिल्हाध्यक्ष उमेश नेमाडे व सर्व जामनेर तालुक्यातील पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो। पवार साहब तू मागे पडो, हम तुम्हारे साथ हैं। कंजू दादा तू मागे पडो, हम तुम्हारे साथ हैं। जिल्हा बँकेच्या सन्मानित चेअरमन रोहिणीताई आणि संजय दादा गरुड, सर्व तालुकाध्यक्ष, सर्व कार्यकर्ते बोलतो। गेल्या 3 दिवसापासून राष्ट्रीय निरीक्षक म्हणून माननीय अविनाशजी अधिकारी यांच्यासोबत 40 गावापासून आम्ही दौरा करतो। दररोज 5 तालुक्यांचा दौरा करून प्रामुख्याने संघटना मजबूत करायची, सर्व सीएसची पातळी मजबूत करायची, मुंबई यंत्रणा आखायची आणि प्रामुख्याने स्थानिक प्रश्न काय या संदर्भात चर्चा करत आहेत। माननीय नामदार अजिंताराव पवसाहेबी संपर्क मंत्री झाल्या कारणाने अधिक साहेबांचा दौरा महत्त्वपूर्ण ठरलेला आहे। त्यांचे देखील मी आभार मानतो आणि त्यांनी पत्रकाराला संबोधित करावं अशी विनंती करतो। दौरा कशानिमित्त होतो सांगा। मी पक्षाचं निरीक्षक मागेच फेब्रुवारीमध्ये नियुक्त झालो होतो, जयंत पाटील साहेबांना नियुक्ती केली होती। आपल्याला माहिती आहे की फेब्रुवारीनंतर कोरोनाच्या महामारीचे केसेस फार वाढले, म्हणून राजकीय मेळावे बैठका दौरे कार्यक्रम असे घेत नाही अशा सूचना दिल्या गेल्या होत्या। आणि आता थोडीशी परिस्थिती सुधारलेली आहे, बरी आलेली आहे। दादांकडे जाऊन मार्गदर्शन मागितलं की आता निरीक्षक म्हणून मी काय करावं। दादांनी मला सूचना केली की आपण जाऊन एक तातडीने दौरा करून या, अहवाल द्या, त्याच्यानंतर आपण ठरवू पुढे कसं काय कामकाज करायचं। त्याकरता मी आलो होतो। 3 दिवस हा दौरा झाला। भैयासाहेबांच्या नियोजनाखाली 40 गावापासून सुरुवात करून आता आज जामनेरपर्यंत आलो आहे। प्रत्येक तालुक्यात गेलो आहे, प्रत्येक तालुक्याच्या समिती आणि कमिटीबरोबर बसून चर्चा केलेली आहे, कार्यकर्त्यांना भेटलो आहे, सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आहे। आता अहवाल मी देईन पुढचं काय दिशा नेतो का ठरवत आलो। जामनेरमध्ये विजय मिळवायचा एवढंच मॅप आहे आणि आजचा प्रतिसाद पाहता ते होणार आहे। या बातमीत इथेच थांबूया। ताज्या अपडेट्ससाठी www.jbnmaharashtra.com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा। तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील JBN News ॲप डाउनलोड करून JBN महाराष्ट्र न्यूज चॅनल लाईव्ह पहा। नमस्कार।